आताच आपण जे CCTV फुटेज बघितलंय त्यामध्ये आपण बघतोय की चक्क घरात घुसून चोरटे मोबाईलची चोरी करत आहेत. होय, नाशिकच्या सिडकोमध्ये हा प्रकार उघडकीस आलाय. आपण बघतोय की नाशिकमध्ये मागील काही 15 दिवसांपासून सातत्यानं कुठं गाड्यांची जाळपोळ तर कुठं चोरीच्या घटना घडत आहेत. रविवारी सिडकोच्या विविध घरांमध्ये चोरट्यांनी घुसून 10 ते 12 मोबाईल लंपास केल्याची घटना समोर आली आहे. यामध्ये सिडको परिसरातील पवननगर, उत्तमनगर, सावतानगर या भागातल्या या घटना असल्याचं समोर आलंय. आपण बघू शकतोय की कशा पद्धतीनं हे मोबाईल चोरटे घरात घुसलाय आणि घरातून त्यांनी मोबाईल चोरून नेले. या घटनेने स्थानिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय, त्यामुळे या परिसरात पोलीस गस्त वाढवण्याची मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. सिडको भागात अनेक घरं एकमेकांना लागून आहे आणि असं असतानाही चोरीच्या घटना घडत आहेत. चोरटे घरात घुसून मोबाईलची चोरी करत आहेत. विशेष म्हणजे चोर थेट घरात घुसत आहेत, मोबाईल चोरून नेत आहेत, हे CCTV मध्ये देखील कैद होत आहे, आपण बघितलंच आहे. यातील काही ठिकाणी तर चोरटे अतिशय स्पष्ट CCTV मध्ये कैद झाले, तरीही चोर पोलिसांना सापडत का नाही त्याचा प्रश्न आता निर्माण झालाय. किंवा चोर आणि पोलीस यांच्यामध्ये चोर आणि पोलीस हा खेळ सुरू आहे का असं देखील स्थानिक नागरिक बोलत आहेत. याबाबत काही नागरिकांनी अंबड पोलिसात तक्रार देखील दाखल केल्या आहेत. या भागात पोलीस गस्त वाढवावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. 9 न्यूज महाराष्ट्रसाठी प्रतिनिधी प्रवीण काळबांडे.